हाँ नमस्कार, आप सभी को शुभेच्छा. हॅपी थॉट्स. मला भरपूर त्रास होत होता आणि माझे सगळे हॉस्पिटल करून झाले होते. मला कुठंही काही कसलाच फरक पडत नव्हता. मग मला आनंदकुंजची माहिती मिळाली आणि इथं मी 10 दिवसाच्या कोर्ससाठी आले. तर माझा BP 210पर्यंत गेलेला होता आणि शुगर एवढी लो झाली की ती 40पर्यंत येत होती. माझं अंग खूप थरथर करत होतं. पण इथं आले मला असं कळालं की इथं येऊन शिवांबू आणि पाणी ह्याच्यावरच 10 दिवस उपवास करायचा आहे. तर मी त्याच्यासाठी तयार झाली आणि माझं वेट 103 किलो होतं. आणि हे वजन केल्यानंतर अजून हे वाटायला लागलं आणि मग उपवास करायला तयार झाली. आणि रोज पहिला दिवस माझं 2 किलो वजन कमी झालं. त्याच्यावर माझे अजून विश्वास वाढला की हे आपण केलं पाहिजे. तर दिवसाला 1 किलो वजन कमी झालं आणि पूर्ण 8 दिवस मी उपवास केला, शिवांबू आणि पाणी. मला काहीही त्रास झाला नाही आणि एक 4-5 दिवसात माझा BP 110वर आलेला आहे आणि शुगर पण नॉर्मल झाली. आणि शुगर नॉर्मल झाली आणि माझं वजन आता 103वरून आता 8.5 किलो वजन कमी झालेलं आहे. त्यामुळे मला इतका विश्वास बसला आहे की इथले डॉक्टर आहेत, इथले कर्मचारी आहेत, त्यांच्यावर तर पूर्ण विश्वास बसला. आणि इथं जे ट्रीटमेंट भेटते आहे त्याच्यावर तर इतका विश्वास बसला आहे की एवढं नैसर्गिक आहे. आपण एवढ्या केमिकल वापरून एवढं शरीराचं हे करून घेतलं, पण विदाऊट केमिकलचं एवढं नैसर्गिक उपचार करून इतकं छान वाटतंय मला की मी परत यायलासुद्धा तयार झालेली आहे इथं. आणि जी काय ते लेक्चर आहेत, लेक्चरमध्ये तर एवढं छान माहिती दिली, त्याच्यामुळे तर अजून एवढा विश्वास वाढला माझा. एवढे डॉक्टरही समोर लाईव्ह लेक्चर देत होते आणि डाएट फॉलो करा ह्याच्यावर विश्वास वाटला. येऊन मी खूप खुश आहे, आनंदी आहे आणि इथून पुढचं जीवन मी असंच आनंदित राहणार आहे. आणि रिपीट अजून 3 महिन्यांनी मी हा कोर्स जॉईन करायला तयार आहे. नक्की. धन्यवाद.